Hello and welcome to my channel Smith Sanavle, a filmmaker. तर या आपण स्क्रिप्ट रायटिंगच्या सिरीजमध्ये आपण आज जाणून घेणार आहोत स्क्रिप्ट लिहिण्यासाठी कोणते सॉफ्टवेअर्स आणि कोणते ॲप्स वापरणं बरोबर आहेत. कारण हे ॲप्स असे असतात की आपला लिहिण्यासाठी मदत करतात. फॉर एक्झाम्पल की सीन्स तुम्ही जर लिहिले तर त्यांना त्यांचे जे टायटल्स आहेत ते आपण कन्वर्ट करू शकतो हेडिंगमध्ये. जेव्हा हेडिंगमध्ये कन्वर्ट करतो तेव्हा त्यांना नॅव्हिगेट करायला सोपं जातं. म्हणजे जर तुम्ही सीन्स लिहिले, जर 40 सीन्स लिहिले त्याच्यातला अचानक तुम्हाला वाटलं की 20 नंबरच्या सीनवर जायचं आणि तुम्हाला काही चेंजेस करायचे आहेत, तर हे आपल्याला अशा सॉफ्टवेअरमध्ये किंवा ॲप्समध्ये खूप सोप्या पद्धतीत काम करता येतं. आणि अशा ॲप्सचे, अशा सॉफ्टवेअरचे बरेच फीचर्स असतात जेणेकरून आपल्याला स्क्रिप्ट लिहायला सोपं जातं. तर चला बघूया आपण हे सॉफ्टवेअर आणि ॲप्स कोणते आहेत. तर आता आपण पाहणार आहोत की कम्प्युटरवर चालणारे असे कोणते 2 सॉफ्टवेअर आहेत ज्याच्यामध्ये आपण काम करू शकतो. तर आत्ता सध्या आहे मायक्रोसॉफ्ट ऑफिस आणि ओपन ऑफिस. दोन्ही मी दाखवतो तुम्हाला. ह्याच्यामध्ये स्क्रिप्ट लिहिण्याचे फायदे काय आणि काय पद्धतीत आपण लिहिलं पाहिजे. आता ही जी स्क्रिप्ट मी म्हणजे काम चालू आहे गोल्डफिश नावाची, तर ही मी तुम्हाला दाखवतो की कसा लिहिला आहे आणि काय प्रोसेसला आता ही स्क्रिप्ट आहे. ठीक आहे, तर क्लिक केला, ओपन होत आहे. ओपन ऑफिस हे जुनं आहे 2007चं. तर इथं तुम्ही बघू शकता की गोल्डफिश नावाची ही फिल्म आहे. शॉर्ट फिल्म जॉनर हॉरर सस्पेन्स फिल्म आहे ही. वन लायनर लिहिलं आहे, याचं सिनॉप्सिस लिहिलं आहे आणि इथून मेन स्टोरी आपली चालू आहे. आधी टायटल येतो, टाईप येतो, तुम्ही जे काही डिटेल लिहू शकता ते लिहायचं. स्क्रीन प्ले एडिटिंग अँड डायरेक्शन बाय सुमित रनवरे. त्यानंतर पावर्ड बाय फायबर्स प्रोडक्शन, वन लायनर, सिनॉप्सिस. इथून सीन चालू होतो. सीन 1 इंट्रोडक्शन. इंट्रोडक्शन म्हणजे आपल्या फिल्मचा जो मेन प्रॉब्लेम आहे तो इंट्रोडक्शन. आता हे कॅरेक्टर कोण आहे, शीना आणि अनिका, या दोघींमध्ये जे काही बोलणं होतं इथून पहिल्या सीनमध्ये तो प्रॉब्लेम आपल्याला कळतो. आता हे आणि ऑन युअर लेफ्ट साईड इथं तुम्ही बघू शकता, इथं डॉक्युमेंट मॅप म्हणून असं लिहिलेलं आहे. म्हणजे या पूर्ण स्क्रिप्टमध्ये जिथं जिथं प्रत्येक सीनला आपण जाऊ शकतो. इथं मला वाटलं 3 नंबरचा सीन, मी इथं डबल क्लिक करतोय, सिंगल क्लिक करतोय आणि इथं येतो 3 नंबरच्या सीनला, इथं मी लिहू शकतो. आत्ता ही स्टोरी खूप बेसिक स्टेजला आहे, स्टोरीच्या फॉर्मॅटला आहे. ह्याला स्क्रिप्टच्या फॉर्मॅटमध्ये सध्या काम चालू आहे. त्या स्क्रिप्ट रायटिंगच्या फॉर्मॅटमध्ये लिहायचं डिटेल डायलॉग्स आणि काय काय घडतं आहे त्या कथेमध्ये ते लिहिण्याचं सध्या काम चालू आहे. आणि इथं तुम्ही बघू शकता पहिला सीन, दुसरा सीन, तिसरा सीन, ते सगळं खाली वर असं बघण्यापेक्षा कुठे गेला असेल, चौथा सीन इथं आहे, चौथा सीन 3, 4 बरोबर. असं खालीवर बघण्यापेक्षा इथं डायरेक्ट क्लिक करायचा. 7 नंबरचा सीन क्लिक केला, 7 नंबरचा सीन आला, ह्याच्यामध्ये लिहायचं, एडिट करायचं. लगेच वाटलं 10व्या सीनला मला काहीतरी ॲड करायचं आहे, 10व्या सीनला तुम्ही इथं काहीतरी ॲड करू शकता. लगेच वाटलं 14व्या सीनला मला काहीतरी ॲड करायचं आहे, तर इथं तुम्ही करू शकता. हा 14वा सीन. मला वाटलं की क्लायमॅक्समध्ये काहीतरी मला नवीन ॲड करायचं, तर क्लिक करायचं, क्लायमॅक्स आणि ॲड करायचा. तर हे टॅग्स आहेत की टॅग किंवा अँकर असं म्हणतात. वेगवेगळे शब्द दिलेत वेगवेगळ्या सॉफ्टवेअर्समध्ये. तुम्हाला काय सोयीचं वाटतं ते तुम्ही म्हणू शकता. इथं नॉर्मली हे जे आहे टायटल,
त्याला हेडिंग टू असा फॉर्मॅट दिला आहे, त्याच्यामुळं ते इथं येतात. आता इथला हेडिंग टू जर काढलं, त्याला नॉर्मल टेक्स्ट केला, तर 18 नंबरचं आपल्याला इथं दिसत नाही. 18 नंबरचा सीन दिसत नाही. आता याला मी परत हेडिंग 2 मध्ये चेंज करतो. आता हे आलं इथं 18 मध्ये. म्हणजे तुमचं जे काय टायटल असणार शेवटचंच दाखवतो तुम्हाला. इथं जर मी लिहिला द एंड, तर हे इथं खाली येत नाही. पण हे जर मला इथं याला हेडिंग करायचं असतं, ते हेडिंग केलं, इथं क्लिक केलं, या साईडला आला द एंड. सध्या याची गरज नाही. तर असं तुम्ही अँकर टाकू शकता. अँकर म्हणजे एक खूण, एक बुकमार्क. बुकमार्क म्हणून असं लक्षात ठेवा. हे बुकमार्क आहेत छोटे छोटे. HTMLच्या भाषेत म्हणतात अँकर. तर हे बुकमार्क आहेत आपले छोटे छोटे. 10 बुकमार्क, सीन नंबरचा बुकमार्क. ह्याच्यामुळं थोडंसं सोपं जातं. ते मोबाईलमध्ये जर तुम्ही लिहित असाल तर चांगली गोष्ट आहे. जर तुमच्याकडे कम्प्युटर नसेल आणि मोबाईलमध्येच लिहित असेल, तर मोबाईलमध्ये पण कसं हे लिहायचं मी दाखवतो तुम्हाला. तर हे आहे मायक्रोसॉफ्ट वर्डमध्ये लिहिलेली एक स्क्रिप्ट, जी वर्क इन प्रोग्रेस आहे. सध्या ह्याच्यावर काम चालू आहे. तर सध्या मी ठीक आहे. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही सेव्ह ॲज कुठे गेला अदर फॉर्मॅट पण करू शकता. म्हणजे सगळी स्क्रिप्ट लिहून झाली, जेव्हा तुम्हाला प्रिंटिंगला द्यायचं असेल, तेव्हा इथं PDF म्हणून येतं आहे का? PDF म्हणून दाखवत नाही. ठीक आहे, PDF म्हणून दाखवत नाही. त्याला दुसरा ऑप्शन असा आहे की इथं जायचं, प्रिंट म्हणायचं. प्रिंट म्हणलं की PDF येतं. PDFला ओके केलं, इथं गोल्डफिश तेच नाव द्यायचं. अरे हे आधीच दिलं आहे. आधीच एक मी आधी काढला होता एक्सपोर्ट केलेलं PDF. ठीक आहे, परत एकदा केलं एक्सपोर्ट, म्हणजे ते अपडेट होईल आधीचं जे काय एडिटिंगचं आहे ते. ठीक आहे, इथं आलं. तर इथं PDF अशी सेव्ह होती, ती तुम्ही डायरेक्ट प्रिंटिंगला देऊ शकता मग त्यानंतर. ठीक आहे, इथं हे सगळे येतात. ते अँकर जे काय बुकमार्क असतात ते पण येतात ह्याच्यामध्ये, इथं येतात. अच्छा, ठीक आहे, ह्याच्यात नाही पण येतात तसं. ठीक आहे, ते हे मी क्लोज करतो आहे आणि तुम्हाला दुसरी स्क्रिप्ट दाखवतो. ही एक खूप जुनी स्टोरी आहे माझी, पिच अँड डिच नावाची. तर ह्याच्यामध्ये पण इथं नॅव्हिगेशनमध्ये गेलं की हे सगळे सीन्स नॅव्हिगेट आपण करू शकतो. हे पण बुकमार्क आहे, फक्त इकडं नावं वेगळे आहेत. नॅव्हिगेट आहे, त्यामध्ये काय होतं, डॉक्युमेंट मॅप होतं. तर हे पण असं खालीवर बघण्यापेक्षा सीन नंबर 10ला आलो, मग इथं एडिट केला. सीन नंबर 12ला आलो, इथं एडिट केला. सीन नंबर 3ला आलो, इथं एडिट केला, लिहिलं अजून असं. हे 2 सॉफ्टवेअर्स आहे. तर ह्याच्यामध्ये फरक असा आहे की जे मायक्रोसॉफ्टचं आहे हे पेड असतं. तर हे मला कम्प्युटर बरोबर मिळालं होतं, म्हणून हे 2017चं, हे खूप जुनं आहे. आणि हे जे आहे ओपन ऑफिस, हे फ्री सॉफ्टवेअर आहे. तर आय विल रिकमेंड यू टू यूज दिस फ्री सॉफ्टवेअर. हे जास्त सोयीचं आहे. जर तुम्हाला खर्च करायचा नसेल तर. इथं आपण अबाउटमध्ये बघूया. तर हे सगळं आहे, ओपन ऑफिस नंबर 4 हे त्याचं नाव आहे. आणि त्यांच्या वेबसाईटवर ह्याच्यावर गेलं तर तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट ते सॉफ्टवेअर डाउनलोड करता येईल आणि इन्स्टॉल करता येईल. वापरायला खूप सोपं आहे आणि ह्याच्यात बऱ्याच फीचर्स सोपे आहेत. आता इथं मला PDF कन्वर्ट करायची असणं, ही अख्खी तुम्हाला फक्त एक क्लिक दाबायचं आहे, डेस्कटॉपला यायचं आणि सेव्ह करायचं. ह्याच्यामध्ये हा ऑप्शन सोपा आहे. PDFचं बटन येतं, हे खूप सोपं जातं. ते कुठं आलं आहे, हे आलं इथं. त्याला ओपन केलं की हे ओपन होतं असं. ह्याला तुम्ही स्क्रिप्ट कंप्लीट झाल्यानंतर प्रिंटिंगला देऊ शकता.
तर असं हे दोन मेन सॉफ्टवेअर आहे कम्प्युटरचे. ठीक आहे. तर चला आपण पुढं हे बघूया की मोबाईलचे कोणते सॉफ्टवेअर आहे ज्याच्यामध्ये आपण स्क्रिप्ट लिहू शकतो. तर हे आहेत काही अँड्रॉइडचे काही स्क्रिप्ट रायटिंग सॉफ्टवेअर्स. त्याच्यातले काही डेस्कटॉप ॲप्स पण आहेत आणि काही गोष्टी काही वेबसाईट आहेत की ज्याच्यावर तुम्ही ऑनलाईन स्क्रिप्ट लिहू शकता. आता ह्याच्यातले सगळे सॉफ्टवेअर्स ॲप्स मी यूज केलेले नाहीत. तर ह्याच्यातले काही मोजके मी यूज केले आहेत. स्टुडिओ ब्लाइंडर यूज केलं आहे मी 2 नंबरचं. फेडिंग यूज केलं आहे. स्टुडिओ ब्लाइंडर हे ऑनलाईन वेबसाईट आहे, त्याच्यावर तुम्ही स्क्रिप्ट लिहू शकता. फायनल ड्राफ्ट नंबर 5 यूज केलं आहे मी. सेंटेक्स फ्री सॉफ्टवेअर आहे, ते पण मी यूज केलं आहे. रायटर ड्यूट यूज नाही केलं. 10 नंबर्स कॅज्युअलिटी यूज केलं आहे, हे चांगलं सॉफ्टवेअर आहे. हे डेस्कटॉप सॉफ्टवेअर आहे आणि त्याच्या पुढचे बरेच सॉफ्टवेअर आहेत. तर मी पण ऐकून आहे, याच्यातले बरेच मी यूज नाही केले. तर तुम्हाला याच्यातले जर कोणते वाटले यूज करून बघावे तर नक्की यूज करून बघा. याच्यातले मी नक्की पुढे यूज करेन आणि सेपरेट त्यांचे व्हिडिओज बनवेन. तर ही लिस्ट आहे. काही काही फ्री सॉफ्टवेअर्स आहेत, काही पेड सॉफ्टवेअर्स आहेत, पण मोस्टली याच्यातले फ्री आहेत. काही अँड्रॉइडचे आहेत, काही ॲपलचे आहेत, मॅकचे. सो तुम्हाला वाटलं तर हे नक्की यूज करा आणि कमेंट बॉक्समध्ये कळवा की कोणतं तुम्हाला सोयीचं वाटलं, सोपं वाटलं यूज करायला. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि अजून आपण स्क्रिप्ट रायटिंगबद्दल जाणून घेऊया.